आजचा दिवस तुम्हाला खूप सुख समृद्धी आणि शांततेमध्ये जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी पोळी आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, सणांचे शॉर्ट्स आहेत, नेचर व्ह्यू आहेत. तर नक्की पहा आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की एकदा विजिट द्या कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. धन्यवाद. थँक्यू प्रांजल क्वीन. हाय, कैसे हो तुम? मंडळी पटापटा लाईक करा, चॅनलला डबल टॅप करा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मंडळी लवकरात लवकर कमेंट करा, कोकणची माणसं साधी भोळी. मी प्रॉपर कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. माझं शिक्षण, जन्म, लग्न, सासर सगळं कोकणातलं आहे. तर नक्की एकदा माझ्या चॅनलला भेट द्या. हाय सुनीता ताई, नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मदन पाटील, नमस्कार मदन दादा, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सुनीता ताई धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. मदन दादा म्हणतात जेवला काय? हो दादा, जेवून आताच नुकतंच जेवण झालं. तुम्ही जेवलात का दादा? आणि कुठून बोलताय नक्की सांगा आणि प्लीज डबल टॅप करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज जॉईन व्हा. आणि छान छान सर्वांनी पटापटा जॉईन व्हा आणि छान छान कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. काय खाल्लं आज? तब्येत बरी नसल्यामुळे थोडंसं हलकं फुलकंच खाल्लंय. खिचडी भात खाल्ला. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. प्लीज डबल टॅप करा, डबल टॅप. मदन दादा प्लीज डबल टॅप करा चॅनलला. स्क्रीनवर डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मच्छी करी, अरे वा, भारीच. आज गुरुवार ना हो दादा, आज गुरुवारची मच्छी करी खाता का? मच्छी करी कधी करताय? कदाचित उद्या करेन, मी दाखवेन मच्छी करी कोकणात कशी बनवतात ती. नक्की नक्की उद्या. रणजित दादा म्हणते हॅलो माझी गोड दीदी. धन्यवाद रणजित दादा, कसे आहात तुम्ही? हेमंत पांचाळ, हेमंत दादा तुम्ही नक्की काय म्हणताय मला कळत नाहीये. मदन दादा मध्ये कणकवलीमध्ये खातोय. अरे वा, मच्छी करी. वा दादा, कणकवलीमधले आहात तुम्ही? अरे वा, जवळचेच आहात मग. विनायक दादा म्हणतात गुड आफ्टरनून मॅडम. गुड आफ्टरनून विनायक दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. मदन दादा म्हणतात आम्ही गोरख येवले. नमस्कार दादा, गोरख दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. रणजित दादा म्हणतात दीदी मी मस्त, तू कशी आहेस? मी पण मस्त आहे. जरा काल लाईव्ह नाही घेतलं, थोडीशी तब्येत ठीक नव्हती, पण आज म्हटलं घ्यायचं लाईव्ह. हेमंत दादा म्हणतात गुड मॉर्निंग मंडल. मदन पाटील म्हणतात सुंदर दिसतंय. थँक्यू मदन दादा, थँक्यू सो मच. बालकृष्ण वरक, हाय बालकृष्ण दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दत्तात्रय पाटील, नमस्कार दत्तात्रय दादा, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज जे जे नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला जॉईन व्हा. विनायक दादा म्हणते जेवण झालं का मॅडम? हो विनायक दादा, जेवली. रणजित दादा म्हणते सॉरी मला रोज नाही होत आहे दीदी जॉईन करायला, जेव्हा वेळ मिळतो आय ट्राय माय बेस्ट. मिस यू अ लॉट दीदी. रणजित दादा काही प्रॉब्लेम नाही, जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा नक्की या माझ्या लाईव्हला. काम महत्त्वाचं आहे त्यामुळे सॉरी नका बोलू प्लीज. मदन दादा म्हणतात बाकी काय? बाकी छान दादा, तब्येत वगैरे आता ठीक आहे. बालकृष्ण दादा म्हणतात कोकणातून कुठून आहात? बालकृष्ण दादा मी कोकणातून सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यातून आहे मी. मदन दादा विचारतात आता बरी आहे? आता बरी? हो हो दादा, आता बरी आहे थोडीफार. अश्विनी नवगिरे ऑफिशियल. हाय अश्विनी ताई, नमस्कार. कोकणची माणसं
साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. ताई म्हणताय, ताई तू जेवली का? हो अश्विनी ताई, आज मी जेवली. भाभी का गुलाम, भाभी नमस्ते. नमस्ते वे भैया, स्वागत है आपका मेरे चैनल पे. हिंद केसरी बकासूर फॅन, हाय. मदन दादा म्हणतात हां. नवीन काय? नवीन काय काय म्हणणार, आता थंडी चालू झाली आहे. तारिक कुरेशी, हाउ मान्य के करते हो तुम? क्या बोल रहे पता नहीं. भाभी कैसी हो? मैं ठीक हूँ भाई. प्लीज़ डबल टैप करा सर्वांनी, प्लीज़ डबल टैप करो जो नए, प्लीज़ चैनल को ज्वाइन करो और बेल आइकन को क्लिक करो. उसके वजह से आपको नोटिफिकेशन पी आती है. तर प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. बालकृष्ण दादा म्हणतात कणकवलीवरून. अरे बापरे, सगळे जवळजवळचेच आहात मग. बालकृष्ण दादा, कणकवलीला थंडी सुरू झाली असं की नाही? बालकृष्ण दादा, कणकवलीत थंडी पडता? मदन दादा म्हणतायत थंडी सगळीकडे आहे. होय दादा, आता कोकणात आहे म्हणजे पाऊस गेल्यानंतर मस्त थंडी पडाक सुरू झाली आणि थंडी होईच ना हो. नाही तर नुसतं पाऊस पाऊस काय करतलाय, थंडी तर होईच. समाधान, हाय समाधान, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला खूप खूप स्वागत आहे. सौरभ कोल्हे, नमस्कार सौरभ दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. छान एवढं बहिणीला प्रेम देता हे बघून खूप आनंद होतोय. थँक्यू सो मच सौरभ दादा. तुम्ही महाराष्ट्रातले आहात वाटतं, बरोबर मी ओळखलं, महाराष्ट्रातलेच आहात वाटतं सौरभ दादा. खूप चांगलं करताय, धन्यवाद. भाभी जी आप कोकण से हो? हाँ भैया मैं कोकण से हूँ, आपका स्वागत है मेरे लाईव्ह पे. संदेश देशपांडे, बैलगाडी हाकताना चाबूक का ठेवतात? नाही दादा, मला एवढं काय माहिती नाही, कारण या ह्याच्यातली माहिती नाही आहे मला. कदाचित मारतातही ना त्यासाठी असेल, किंवा एक लगाम देण्यासाठी असेल. नाद खाकी वर्दीचा, आप कहाँ से हो? मैं हूँ महाराष्ट्र से, कोकण से. मी कोकणातली आहे दादा. नाद खाकी वर्दीचा, तुम्ही माझ्या लाईव्हला याआधीही येऊन गेला आहात असं मला वाटतंय. कविता ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या लाईव्हला तुमचं. कसे आहात? मी तुमची कोकणची ताई, साधी भोळी ताई. छान आहे नाव ठेवलात. मदन दादा म्हणतात खूप पडतात सगळीकडे. होय दादा, बस मस्त वाटतं ना पण थंडी असली तरी. बालकृष्ण दादा कणकवली थंडी असा, पण मुंबईत तेवढीच असा. हां म्हणजे मग तुम्ही मुंबईतले असाय काय? बाळू पेहरकर, नमस्कार बाळू दादा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला खूप खूप स्वागत आहे. प्लीज दादा कुठून आहात नक्की सांगा. नामदेव माळी, जय शिवराय ताई, जय शिवराय नामदेव दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या लाईव्हचं नोटिफिकेशन येईल तुम्हाला रोज. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, हाय नमस्कार दादा. कोकणचे आहात का तुम्ही? बाळू दादा म्हणते तुमचं नाव काय? बाळू दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझं नाव आहे प्रीतिया. मानसी, हाय मानसी, कशी आहेस? लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, 11 नंबर लाईक डन माझ्याकडून ताई, धन्यवाद लाडक्या भावा. थँक्यू सो मच. मानसी बोलते 10 लाईक डन, 10 नंबर, थँक्यू. सुरेखा ताई नमस्कार, कसे आहात तुम्ही? जेवलात का? विठ्ठल गायकवाड, नमस्ते मॅडम. विठ्ठल दादा नमस्ते, कसे आहात तुम्ही? वैभव झडोकर, कोकणात कुठं? रायगड, रत्नागिरी, पेन, कर्जत, सिंधुदुर्ग. मी सिंधुदुर्गातली आहे दादा, कोकणा ह्याच्यातली, कुडाळ तालुका. तुम्ही कुठून बोलताय वैभव दादा? प्लीज डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून लाईव्ह असलं की तुम्हाला, म्हणजे रोज असतं माझं लाईव्ह 6:01 वाजता. बेल आयकनने तुम्हाला नोटिफिकेशन येईल. समाधान म्हणतायत ओके बाय बाय. ओके समाधान दादा, बाय बाय, परत नक्की भेटा. प्लीज चॅनलला जॉईन करा माझ्या. लाडका भाऊ म्हणते ताई मला ओळखलं नाही का? तुम्ही माझी नवीन आयडी आहे. आता नाही ओळखलं दादा. हे असेल वाटतं, नाव येत नाहीये. नाव येतंय तोंडावर पण हे येत नाहीये.
गजानन दादा प्लीज सांगा तुमचं नाव. गजानन दादा म्हणते नाही आम्ही जेवलो नाही, तुमच्या घरी जेवण करायला यायचा विचार करतो. या बिंदास या दादा. गजानन दादा बिंदास या. कुठून बोलताय ते तरी सांगा आधी. वैभव दादा म्हणताय ताई तुम्हाला यज्ञा बाळ माहीत आहे का? हो दादा. बापरे नको दादा, मला ते विषय काढला तरी मला भीती वाटते. काय तिच्यासोबत झालं ना दादा, मला ना अशी माझी पायातली आग मस्तकात जाते त्या गोष्टींमुळे. काय विचार आहेत माणसांचे, कसला माणूस. असल्या पोरांना तर जन्मच द्यायचा नाही, भिकाऱ्यांना. जन्माला यायच्या आधी मारून टाकायला पाहिजे असल्या अशा मुलांना. शी. वैभव दादा म्हणतात बालकृष्ण दादा म्हणतात कणकवलीत थंडी असा. होय काय दादा? वैभव दादा म्हणतात मी विदर्भातील आहे, माझा जिल्हा बुलढाणा. वैभव दादा खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कविता ताई म्हणताय लाईक केलं ताई. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, तुमचा लाडका भाऊ बोलल्याबद्दल धन्यवाद ताई. धन्यवाद दादा. कविता ताई म्हणताय जेवण झालं का? हो कविता ताई आज जेवली मी, तब्येत बरी नसल्यामुळे लवकर जेवली. ऋषिकेश गायकवाड, हाय ऋषिकेश, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कविता ताई म्हणताय साधी बोळी ताई, आई झाले माझ्याकडून चुकीने. असू दे हो ताई. काही प्रॉब्लेम नाही. श्री स्वामी समर्थ कविता ताई. रामकृष्ण हरी. विलास दादा म्हणतायत जय श्रीराम. विलास दादा जय श्रीराम. प्लीज चॅनलला डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. निकिता जैन, हाय निकिता. हाय, कुठून बोलते नक्की सांग. श्री स्वामी समर्थ कविता ताई. विनोदी कलाकार. कोकणची माणसं साधी आहेत पण पोरी नाही. हे काय दादा, कोकणची माणसं साधी आहे पण पोरी नाही? कोकणात पोरी नाही म्हणताय? सगळ्यांना मुलगे पाहिजे ना, मग पोरी कुठून भेटणार? कविता ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. कुमार S123, जेवण झालं का ताई साहेब? हो कुमार दादा, जेवण झालंय, जेवण पण झालंय, या जेवायला तुम्ही. कुमार दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बळी. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण आता माझं लाईव्ह जम्मूमधून चालू आहे. मी जम्मूला राहते. कविता ताई म्हणताय सॉरी लाडका मुंदे, हो आठवत आहे ताई तुला, माझं नाव लक्षात घ्या. सोमा दादा, सोमा दादा बरोबर ना? सोमा जाधव बरोबर आहे का? लाडक्या भाऊ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी. श्रद्धा साडी कलेक्शन पिन करा ताई. प्लीज चॅनलला. श्रद्धा ताई कुठून बोलताय आधी मला नक्की सांगा, तुम्ही कुठून बोलताय. आणि प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकनवर क्लिक करा. कविता ताई म्हणताय कृष्ण कृष्ण कृष्ण. स्वप्नील दादा म्हणताय बुलढाणा कुठून? स्वप्नील दादा मी बुलढाण्यातून नाही आहे, कोकणातून आहे. वैभव दादा म्हणतायत ताई सॉरी. कशाला दादा सॉरी कशाला म्हणताय? खरंच दादा तो विषय एवढा भयंकर आहे ना, बापरे. म्हणजे अशा माणसांना ना, मुलांना खरंच आपण शिस्त लावणं. आणि म्हणजे मला असं वाटतं की आताच्या आईने ना प्रत्येक मुलाला आपल्याला शिकवणं गरजेचं आहे. आता त्या छोट्या मुलीची काही चूक नव्हती. आपण म्हणतोय मुलींनी असे कपडे घातले, अरे त्या छोटी मुलीची काय चूक होती ना मग. बालकृष्ण दादा म्हणजे तुम्ही आता कोकणात आहात का मुंबईला? दादा मी कोकणात नाही आहे आणि मुंबईला पण नाही आहे आता. मी आहे जम्मूला राहते सध्या. म्हणजे कोकणात आम्ही सणांना वगैरे जातो. आता मी जाणार आहे या महिन्यात. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ कविता ताई. श्री स्वामी समर्थ. स्वप्नील दादांचा मेसेज डिलीट झाला आहे, दिसत नाही आहे. स्वप्नील दादा प्लीज परत एकदा करा. संतेश माने, हाय संतेश दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोल या चॅनलला स्वागत आहे. मानसी बोलते बाय ताई. ओके मानसी वेलकम. विलास दादा म्हणतायत लाईक सब डन. थँक्यू विलास दादा, थँक्यू सो मच. माझं लाईव्ह असतं दादा 2 टाईम. बेल आयकनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला ना नोटिफिकेशन पण येतील की कोकणची माणसं साधी बोळी लाईव्हमध्ये आहेत असं. गजानन दादा म्हणते ताई मी विदर्भातून बोलतो अकोला. गजानन दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. खूप खूप धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा म्हणजे नोटिफिकेशन पण येतील. मग दादा अकोल्याला थंडी पडते काय? गजानन दादा नक्की सांगा. रोशनी म्हणते लाईक डन. थँक्यू रोशनी, थँक्यू सो मच. कशी आहेस तू? तब्येत वगैरे ठीक आहे ना? विनोदी कलाकार. तसं नाही, कोकणची माणसं खूप भारी आहेत पण मुली साध्या नाही. ओ माय गॉड.
मुली साध्या नाही राहिल्यात ना. हसायला येतंय मला. कोकणची माणसं साधी आहेत पण मुली साध्या नाही. मग दादा तुम्हाला काय साधी पाहिजे का पोरगी? रोशनी म्हणते बरं वाटलं का? हो मानसी, थोडं सॉरी रोशनी, थोडंसं आहे ठीक, पण म्हटलं घेऊया आज लाईव्ह. कोकणी शिरी 97, हाय कोकणी शिरी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोली. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. शिवाजी होले, हाय शिवाजी दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला खूप खूप स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा. शिवाजी दादा. रोशनी म्हणते कमेंट खूप आल्यात, पटापट रीड कर. हो का ग? करते करते. किशोर दादा म्हणतात ओळखलं का ताई, मी तुझ्या लाईव्ह शोला येऊन किती दिवस झाले सांगशील? सांगावं लागेल मला. तुम्ही 2-4 माझी लाईव्ह अटेंड केली आहे बरोबर. 2-3 लाईव्ह अटेंड केली आहेत दादा किशोर दत्त, मला माहिती आहे. लाडका भाऊ मध्ये ताई तुम्ही मला वचन दिलं होतं की मला मुलगी लग्नासाठी बघता म्हणून, तर आता आठवेल ना माझं नाव तुम्हाला? अरे दादा, ते मुली बघण्याचं सगळ्यांना मी सांगितले. आता कोणाकोणाचं नाव लक्षात ठेवू? मला तर आता एक डायरी घ्यावी लागणार. याला कोकणातली पाहिजे, ह्याला ह्यातली पाहिजे. प्लीज नक्की सांगा मला परत नाव एकदा. अमित दादा नमस्कार. ओ ताई साहेब नमस्कार. अमित दादा जेवलात का? भाऊ म्हणतोय मी तुमच्या लाईव्हला आलो नाही पहिले, त्याआधी आलो होतो. हो तुम्ही माझ्या लाईव्हला आलायला, मला माहिती आहे. 2-3 वेळा आलेलात मला वाटतं. लाडका म्हणते काय ताई भावाला विसरला? काय हो दादा, आता ताईचं वय झालंय तुमच्या, विसरायला होतंय. म्हाताऱ्या माणसांचं काय घेताय मनावर? अजय साळुंके, मी लातूरचा मतलब है. अजय दादा नमस्कार. तुम्ही लातूरवरून बोलताय, खूप खूप धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. गजानन दादा म्हणतायत अहो ताई खूप थंडी आहे. ओके, खूप थंडी आहे का? बापरे. अजय दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नक्की, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. गजानन दादा ताई या गोष्टीवर लाईक डॉन. थँक्यू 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 सो मच. अजय साळुंके, लातूर माहीत आहे का? हो दादा, लातूर मला ऐकून माहिती आहे, पण मी कधी गेली नाही आहे अजून तिथं. कोकणी दादा म्हणतात पिन माय चॅनल कोकणी शिरीज. कोकणी शिरी प्लीज माझ्या चॅनलला डबल टॅप कर आणि जॉईन हो माझ्या चॅनलला. गजानन दादा म्हणतायत ताई तुझा आवाज खूप गोड आहे ग. धन्यवाद गजानन दादा, थँक्यू सो मच. तुमचं मन चांगलं आहे म्हणून माझा तुम्हाला आवाज खूप चांगला वाटतो. प्रथमेश पाटील, ताई तुमचं गाव कुठलं? माझं गाव आहे कोकणातली सिंधुदुर्ग जिल्हा आणि कुडाळ तालुका. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा प्रथमेश दादा. अमित दादा मध्ये पावडर लावलं नाही आज. अहो दादा मी पावडरच लावत नाही बघा, फक्त बॉडी लोशन वगैरे लावते हे, नाहीतर पावडर वगैरे नाही लावत. कशाला लावायचं? तुम्हाला माहिती आहे मी कशी आहे, काळी आहे, गोरी आहे, कशी आहे, मग काय लावायचं ना. श्रेयस पोर, हाय श्रेयस नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला स्वागत आहे. श्रद्धा चव्हाण, हाय श्रद्धा कशी आहेस तू? हो पिझ्झा खाल्ला आताच. हो का श्रद्धा, वा वा वा, मला पण पाहिजे श्रद्धा पिझ्झा. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. श्रद्धा प्लीज डबल टॅप कर. श्रेयस प्लीज डबल टॅप. हाय श्रेयस. काजल सोनवणे, हाय ताई. हाय काजल, स्वागत आहे माझ्या लाईव्हला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून बोलते काजल नक्की सांग, आणि प्लीज चॅनलला जॉईन हो, मी कोकणातली आहे. अमित दादा म्हणतात ओ तुम्हाला कोण म्हणणार, कोण म्हातारे बोलणार? अरे हा, मेमरीने वीक होत चालली आहे ना त्यामुळे. तानाजी दादा म्हणतात अहो कुठून? तानाजी दादा स्वागत आहे, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यामधून. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. लाडका भाऊ म्हणते पाहिजे दुसऱ्या मुलानं हे विचार न केला पाहिजे पुन्हा असले पाहून. म्हणजे काय दादा? हा बरोबर आहे, अशी शिक्षा द्यायला पाहिजे की पुन्हा असं कोणी करू नये. विचार पण करता कामा नये. किशोर दादा म्हणते ताई मी तुम्हाला सबस्क्राईब केले आहे. हो किशोर दादा, तुम्ही मला सबस्क्राईब केल्यात, खूप खूप धन्यवाद, थँक्यू सो मच.
प्लीज चॅनलला बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील दादा. उमेश दादा म्हणतायत मी पंढरपूरहून बोलतोय ताई. नमस्कार उमेश दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. किरण बहिराम, नमस्कार किरण दादा, स्वागत आहे. प्रकाश पारसेकर, हॅलो प्रकाश दादा नमस्कार. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. आणि किरण दादा आणि प्रकाश दादा प्लीज चॅनलला डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून नोटिफिकेशन येतील तुम्हाला. प्लीज पटापटा 25 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. कोकणी म्हणतोय, कोकणी शिरी म्हणते मी चिपळूणचा आहे. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्रकाश पारसेकर मॅडम नमस्कार. प्रकाश दादा, गजानन दादा म्हणतायत माझी लाडकी बहीण प्रीती. धन्यवाद गजानन दादा, धन्यवाद, थँक्यू सो मच. लाडका भाऊ म्हणते ताई माझी वरची कमेंट गेली ते वाचा. पाहिजे दुसऱ्या मुलानं हे विचार न केला पाहिजे पुन्हा असे पाहून. हा दादा मी वाचली ही तुमची कमेंट. कधी कधी नेटवर्क प्रॉब्लेममुळे ते ऐकायला येत नाही कदाचित. प्रकाश दादा म्हणते जय महाराष्ट्र. नमस्कार प्रकाश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. तुम्ही कोकणातले आहात असं वाटतंय मला. गजानन दादा म्हणते ताई तू पावडर नाही लावली तरी खूप छान दिसते. धन्यवाद धन्यवाद दादा, थँक्यू सो मच गजानन दादा. प्रकाश दादा म्हणतात जय सिंधुदुर्ग, जय सिंधुदुर्ग. श्रद्धा चव्हाण, स्किन केअर सांगा ना ताई तुमची. स्किन केअर काही नाही आहे ग, स्किन केअर काही नाही करत ग. फक्त असं काही केमिकलचं वगैरे मी लावत नाही. कधीतरी म्हणजे 1-2 महिन्यांनी असा मेकअप करते, कधीतरी काही ओकेशनल असेल तर फाउंडेशन लावून, नाहीतर मी काही नाही लावत. आणि असं फक्त काय ते बॉडी लोशन वगैरे लावते. आता थंडी आहे ना इकडे त्यामुळे. थँक्यू श्रद्धा. श्रद्धा प्लीज जॉईन हो माझ्या चॅनलला. प्रकाश दादा म्हणतायत कुडाळमधून. ओके, कुडाळमधून बोलताय का? स्वागत आहे माझ्या लाईव्हला दादा. मी कोकणात, मी पण कुडाळचाच असं. कैलास दादा म्हणतात तुम्ही पिझ्झा सारखे गोड दिसता. पिझ्झा कधी गोड असतो का? कैलास दादा पिझ्झा कधी गोड असतो? पिझ्झा तर स्पायसी असतो. थँक्यू कैलास दादा, थँक्यू सो मच. तुम्ही मला गोड बोलल्याबद्दल धन्यवाद. प्रकाश दादा म्हणतात वाव कशी आहेस, झाला लंच? हो दादा लंच वगैरे झाला. तुम्ही जेवलात का नक्की सांगा. गजानन दादा म्हणते ताई तू थोडं पाणी ते खूप बडबड करते. पिते पिते. प्रकाश दादा म्हणते मी कुडाळला आहे मार्केटमध्ये. अरे वा, काय घेत आहे दादा शॉपिंगसाठी? काय लग्न वगैरे आहे का? गजानन दादा ताई मी सरप्राईज केला आहे. थँक्यू गजानन दादा, थँक्यू सो मच. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझं लाईव्ह असतं ना तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल दुपारची. प्रकाश दादा म्हणताय चांगलं हॉटेल कुठे आहे मार्केटमध्ये फिश करी राईससाठी? कुडाळचं नाही दादा, मला ना कुडाळचं ना, म्हणजे आता कुडाळ एवढं ना, म्हणजे मी 2016 मध्ये माझं लग्न झालं. त्यानंतर असं ना म्हणजे कॉलेजमध्ये असताना SRM कॉलेजला होती मी, तेव्हा असं कधीतरी माहिती होतं तेव्हा. आणि आता कुडाळ एवढंच पूर्ण बदललंय ना की मी गेली ना तर मला माहितीच नाही. अरे हे इकडे होतं, हे कुठे गायब झालं, ते तिकडे होतं, हे कुठे गायब झालं, असं झालंय. त्यामुळे कुडाळ पूर्णपणे चेंज झालंय. लाडका म्हणते कालिदास दादा हे तुमचा ताई. ओके, कालिदास दादा आहेत का? कालिदास दादा सॉरी हा मी विसरली. प्रकाश दादा म्हणते होममेड जेवण पाहिजे. नाही दादा मला तर काय माहितीच नाही आहे कुडाळचं. कधी मी हॉटेलमध्ये जाऊन जेवलीच नाही कुडाळमध्ये दादा मी कधी हॉटेलमध्ये जाऊन जेवलीच नाही, त्यामुळे हा प्रॉब्लेम होते. नक्की तुम्ही कोणाला तरी विचारा, नक्की कळते. कनिफनाथ शिंदे कोठून? कनिफनाथ दादा मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. प्रकाश दादा गोवाचे आहे, परढणे. ओके, तुम्ही गोवाचे असाय काय? मस्त. विकास दादा म्हणताय हाय ताई ओळखलं का? हो विकास दादा मी ओळखलं. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा पटापटा, सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. रमेश दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. हरिश्चंद्र सूर्यवंशी, हाय हरिश्चंद्र दादा नमस्कार. प्लीज डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा.
कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. गजानन दादा म्हणतात, ताई मला असं वाटतं तू काही दिवसांनी खूप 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 मोठी मोठी म्हणजे श्रीमंत होणार. ओ माय गॉड. हो का गजानन दादा, तुमचा आशीर्वाद आहे म्हणजे मी नक्की मोठी होईन. मी मग मी म्हणणार की या दादा मला बोललेले गजानन दादा की मी मोठी होणार आणि आता मी मोठी झाली. नाही दादा, मी श्रीमंत नाही झाली तरी चालेल, पण एक माणूस की माझ्यात कायम राहिली पाहिजे. रमेश दादा म्हणतात, राजे भाऊ बंडगर साठी मुलगी बघा ताई. हो दादा, बघते बघते. इथं तर मला आता डायरी घ्यावी लागणार की ह्या दादांनी सांगितलं, त्या दादांनी सांगितलं मुलगी बघायला. अंजली माने, हाय अंजली ताई, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला स्वागत आहे. लाडका भाऊ म्हणते, ताई माझ्या कमेंट का सोडत आहेत? लाडका भाऊ दादा, मी कमेंट सोडत नाही. कधी कधी काय होतं माहितीये, तुम्ही कमेंट करता पण ते जातात आणि तुम्हाला दिसतात त्या, पण माझ्याकडे पोहोचत नाही. मग एकदा काय करा, स्क्रोल वरती करा, म्हणजे लाईव्ह हटवा आणि पुन्हा चालू करा आणि पुन्हा बघा, तुमच्या कमेंट गायब झालेल्या दिसतील. त्यामुळे मला येतात ना, त्या मी प्रत्येकाच्या, म्हणून तरी बघा मी किती लेट कमेंट, म्हणजे सगळ्यांच्या पुढे किती कमेंट आल्या, पण मी एकाची कमेंट वाचते, मी कोणाची नाही सोडत दादा. लाडका म्हणते, काजल सोनवणे ताई यांनी कमेंट केली त्यावेळी कमेंट आली आहे आपली. असेल दादा, पण मला नाही दिसली दादा. विठ्ठल क्षीरसागर, वैभव बिके, नमस्कार. नाही, विठ्ठल बिके, नमस्कार. विठ्ठल दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, प्लीज जॉईन करा. रमेश दादा म्हणताय, ताई माझी कमेंट का नाही वाचली हो? रमेश दादा, मी सर्वांची कमेंट वाचते दादा. इथं काय होतंय, कमेंट गायब होतात आणि तुम्हाला कळत नाहीये की कमेंट गायब झाल्या त्या. असं मी प्रत्येकाची कमेंट वाचते दादा, पण तुमच्या कमेंट तुम्ही टाईप करता पण माझ्यापर्यंत त्या पोहोचत नाही. ट्रॅव्हल विथ सोयम, हाय, लाईक डन जी, धन्यवाद. ट्रॅव्हल विथ सोयम, प्लीज चॅनलला जॉईन करा. भाऊ लाडका भाऊ जरा ताई माझ्यावर कमेंट गेली ती वाचा ना प्लीज. काजल ताईच्या वरची कमेंट आहे. नाहीये दादा, मी पाहिली तुमची कमेंट. एकदा बंद करा आणि नंतर चालू करा माझं लाईव्ह, बघा तुम्हाला कमेंट तुमची दिसणार नाही. वरची वाचा ना, 2 कमेंट सुटल्या आहेत दादा, पुन्हा एकदा टाका, मला मी वाचते. संदीप पाटील, हाय संदीप दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला स्वागत आहे. हाय स्काय, कैसे हो? सदीम खान मॅडम आपल्या, ओ माय गॉड, धन्यवाद. ओके. विठ्ठल क्षीरसागर, विठ्ठल दादा नमस्कार. पोपट अगिवळे, नमस्कार पोपट दादा, स्वागत आहे. संदीप पाटील, हाय संदीप दादा. दत्तात्रय शिंदे, कुठून बोलताय मावशी? दत्तात्रय दादा, मी कोकणातली आहे. योगेश पाटील, हाय योगेश दादा, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. रवी दादा नमस्कार, खूप दिवसांनी आलात. लाडका भाऊ म्हणते, काजल ताई हाय बोलल्या होत्या का? त्यांच्या कमेंट गेल्या आहेत, ती वाचली नाही ताई तुम्ही. दादा मला कमेंट आलेल्या मी सगळ्या वाचल्या दादा. जयराम सदगीर, हाय जयराम दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा. धनेश मोरे, हाय गुड आफ्टरनून, या जेवायला, ब्रेक सुरू आहे. ओके धनेश, येतो नक्की येतो. काय आहे आज लंचला नक्की सांग. आणि प्लीज चॅनलला जॉईन हो, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला डबल टॅप करा. गणेश इकडे, हाय दीदी, हाय गणेश दादा, स्वागत आहे. गजानन दादा, ताई तू मला हे सांग, तू लाईव्ह रोज येते आणि किती वाजता येते? गजानन दादा, मी लाईव्ह 1:15 वाजता येते. राहुल माने, हाय राहुल. योगेश पाटील, हाय योगेश दादा, नमस्कार. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. गणेश इकडे इडके, हाय ताई, हाय गणेश दादा. रवी दादा म्हणतायत, हो का ताई, लाडक्या बहिणीचा. ताई तुम्ही कमेंट लय सोडत आहेत, माझ्या महत्त्वाच्या कमेंट आहेत. दादा मी तुमच्या नाही सोडत, मग आता ह्या पण सोडल्या असत्या ना, मी मला येतात त्याच मी वाचते. जरा वरी जावा, लय कमेंट सुटल्या आहेत माझ्या. कुठे सुटल्या दादा? मी
दादा मला तुमची एकच कमेंट भेटली, त्यानंतर मला तुमची कमेंटच भेटली नाही. तुम्ही म्हटलात मी नवीन तुमच्या लाईव्हला आलो नाही पाहिजे, त्याआधी आलो होतो. ताई काय ताई भावाला विसरलात. हे दादा मी वाचलंय. आणि ताई तुम्ही मला वचन दिलं होतं की मुलगी लग्नासाठी बघता, आता तर आठवले ना माझं नाव. हे पण मी दादा वाचलंय. दादा मी सगळ्या कमेंट वाचल्यात दादा. ताई तू जेवण केलं का नाही ग? गजानन दादा मी जेवण केलं, जेवण करूनच घेतलं मी. प्रमोद कुंभार, हाय ताई, तुम्ही कोकणात हॉटेल बिझनेस अँड होमस्टे वगैरे बिझनेस करता का? नाही दादा, अजून तर नाही काही केलं. तुम्ही कुठले आहात कुंभार दादा? योगेश पाटील, ताई तुला काही प्रॉपर्टी होते का? हाय हवी होती का? नाही दादा, अजून तर मला नको आहे. काय सांगेल मी तुम्हाला पाहिजे असेल तर, पण चॅनलला जॉईन राहा, त्यामुळे सांगू शकते. चिन्नस्वामी मुक्तस्वामी वेणुगोपाल अय्यर, कोणत्या गावाची ग तू बाई? वेणुगोपाल अय्यर तुम्ही विसरलात का मला? याआधी ही कमेंट केली आहात तुम्ही. मी कोकणातली आहे बाई. करण, हॅलो ताई. हाय करण, स्वागत आहे. प्रमोद दादा म्हणते हडपसर पुणे. अरे वा, खूप छान दादा. पुण्याचे आहात का? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. रेल्वे गेमिंग, नमस्कार नमस्कार. कशी आहे आपली तुमची रेल्वे? यात्रीगण कृपया ध्यान दे, पटना जनता एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर 2 की वजह 1 पर लेग आएगी. टिंग टोंग. तेजस तरे, हाय पालघर. नमस्कार तेजस, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा सर्वांनी आणि चॅनलला जॉईन व्हा. छान छान कमेंट करा भावांनो, छान छान कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. रामदादा नमस्कार, स्वागत आहे चॅनलला. प्लीज जॉईन व्हा चॅनलला, बेल आयकनवर क्लिक करा. सीमा राठोड म्हणतायत हाय. हाय सीमाताई, नमस्कार. रेल्वे दादा म्हणतात ओके बाय बाय. काय दादा, रेल्वे चालू गेली लगेच बाय बाय? प्रमोद दादा म्हणते पुण्याला आलीस तर या आमच्याकडे. हो दादा, हडपसरला राहता का? खूप छान दादा, येऊ येऊ नक्की येऊ. यायचा प्लॅन आहे पुण्याला, नक्की येऊ. प्रमोद दादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा, म्हणजे मला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल. सारंग जगदाळे, बाई बाई. सारंग दादा चाललात का हो? बोला की. स्वामी चिन्ह मुक्त वेणुगोपाल अय्यर, कोकणात आल्यावर आम्हाला मासे खाऊ घालणार का हो? काय दादा, कसे घालणार? इथं तुम्ही मला ओळखत नाही आणि म्हणतात कोण ग बाई, कुठून आहेस, हे काय? आणि मासे खायला भेटणार का असं विचारताय कोकणात आल्यावर? विसरता इथं बहिणीला. याआधी तुम्ही माझ्या चॅनलला येऊन गेलात आणि विसरतात. प्रमोद दादा म्हणतायत हो. सीमाताई म्हणतायत झालं झालं काय जेवण? हो सीमा, आज लवकर जेवली. प्रमोद दादा म्हणताय हो नक्की ताई. ओके प्रमोद दादा, नक्की. रेलवे दादा म्हणतायत हमारी ड्यूटी 2 दिन के बाद चालू होने वाली है दीदी, नासिक में लोको का डिमार्ट हिना. यस यस यस, आपको बेस्ट ऑफ लक आपके ड्यूटी के लिए. S4YKO रायगड, नमस्कार, स्वागत आहे. सारंग दादा म्हणता हडपसर. सारंग दादा पण हडपसर मधले आहेत आणि हे प्रमोद दादा पण हडपसर मध्येच आहेत वाटतं. नमस्कार सारंग दादा, प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सुलक्षाताई म्हणता हाय सुलक्षा. काय गो, बरा असे मा? सर्वेश, काय रे सर्वेश, बरो असे मा? थंडी पिंडी परत सुरुवात झाली कोकणात आपल्या. गजानन दादा, ताई कभी अकोला आलीस तरी तरी आमच्या घरी ये. हो हो गजानन दादा, नक्की येईन, नक्की. फिरायचं आहे मला महाराष्ट्र पुरं. सुलक्षाताई म्हणताय काल खय गेलंय? खय नाही गो, थोडीशी तब्येत ठीक नव्हती त्यामुळे काल लाईव्ह नाही घेऊ. सीमाताई म्हणता मानसी ताई लाईव्हला आली नाही काय ताई? आज तुमच्या आलेली आणि लगेच गेली. तिच्या घरी आता लग्न वगैरे आहे ना, त्यामुळे तिला कामं आहेत, त्यामुळे ती लगेच गेली. मंडळी पटापट डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कोकणातली भाषा छान आहे बघ.
आता थोडं बोला की तुमच्या भाषेत. सीमाताई, माका तर बोलाक लय आवडता, पण बोलणारा समोर कोण नाही ना, त्यामुळे कोकणातला कोण भेटला की मी बोलते त्यांच्याशी. तर काय सीमाताई, जेवलाय बिवलाय मा? काय होतं आजच्या जेवणात? बरं असाय मा? पोरगी बिरगी खय शाळेत बिळेत गेली? सीमाताई, गजानन नंतर ताई आता पाहू तू खरं बोलते का खोटे बोलते. ओके गजानन दादा, नाही तर गजानन दादा नक्की येईन मी. माझं चॅनल जेव्हा माझं चॅनल मॉनिटाईज होईल, माझ्या हातात 4 पैसे येतील, तेव्हा नक्की प्रत्येकाच्या गावी जाऊन फिरणार आहे मी. गजानन दादा म्हणतायत सुलक्षाताई म्हणतात जेवण केलंय. जेवण काय केलं? अगं आज राईस बनवलेलं आहे. प्रमोद दादा, मी तर चॅनल जॉईन केलं अँड सबस्क्राईब पण केलं ताई. धन्यवाद प्रमोद दादा, थँक्यू सो मच. माझ्या चॅनलला एकदा जाऊन पहा, खूप छान छान व्हिडिओ आहेत, नक्की आवडतील तुम्हाला. अविराज दादा म्हणतात आम्ही आहो सातारकर क्रांतिकारी. जय भीमताई साहेब. लाईक नंबर 27. आम्ही महाराष्ट्रात राहतोय, तर राहून एखाद्या भीमरावाचा तुमच्या आवाजात गाणं म्हणा, जसं येईल तसं. नाहीतर गाणं गाणं येत नाही आंबेडकरांचं. तर अहो दादा, मला तर म्हणजे एवढी गाणी येत नाही दादा, कुठलीच एवढी येत नाही. पण काय होतंय सांगू, माझ्या चॅनलला कॉपीराईट येतंय. मी गाणी म्हटली ना कुठली, तर कॉपीराईट यायला लागलंय, त्यापासून मी गाणी म्हणत नाहीये. पण आम्ही भाऊ बहीण आहोत. तर आणि आम्ही एका महाराष्ट्रात राहतोय, आणि खरंच आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वांना अभिमान आहे. त्यांनी देशासाठी खूप काही केलंय. तर हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. गजानन दादा म्हणतात ताई नाही, मराठी भाषा आमची, आम्हाला कोकणातली भाषा येत नाही. ओके, तुम्हाला कोकणातली भाषा येत नाही दादा, म्हणूनच तर मी जो कोकणातलं असेल त्याच्याबरोबर कोकणातलं बोलते, मराठी असेल त्यांच्याशी मराठीमध्ये बोलते. सीमाताई म्हणतात आत्ताच आले ताई शाळेतून. सारंग दादा म्हणते तुमचं बोलणं झक्कास. ओके, झक्कास बोलायचं आहे का? धन्यवाद सारंग दादा. रेल्वेमध्ये दीदी तुला माहीत आहे का, आम जनता की राजधानी मतलब राजेंद्र नगर टेर्मिनल बिहार संपूर्ण क्रांती एक्सप्रेस. ओके, हो का? मला तर ट्रेनमध्ये ना लय भारी झोप लागते. मला लय आवडतं ट्रेनमध्ये, असं असं पाळण्यात झोपल्यासारखं वाटतं ट्रेनचा प्रवास. सचिन दादा नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा. कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे सचिन दादा. सीमाताई म्हणतात 28 नंबरला लाईक केलं ताई. आता मी बाळाला भात खाऊ घालते, नंतर येते तुमच्या. ओके सीमाताई, नक्की नक्की बाळाची काळजी घ्या. गजानन दादा म्हणते ताई तुझ्याजवळ पैसे येणार ग, खूप सारे पैसे येणार. मला वाटते येणार म्हणजे येणार. धन्यवाद गजानन दादा, नक्की. मला पूर्ण महाराष्ट्र फिरायचं, आणि ज्यांच्यामुळे मी तुमच्यामुळेच हे शक्य आहे. जर मी म्हणजे मला काहीतरी करायचं आहे आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद असेल तर नक्की शक्य आहे. थँक्यू सो मच दादा, खूप छान माझ्यासाठी ब्लेसिंग म्हणजे शुभेच्छा दिलात तुम्ही. आशिष कांबळे, कसं काय हो, बरं आहे का? हो आशिष दादा, मी बरी आहे. तुम्ही बरे आहात ना? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. संकेत जाधव ताई, मी 10 जणांना लिंक शेअर केले आहे. थँक्यू संकेत दादा, थँक्यू सो मच. काय करताय संकेत दादा? संग्राम दादा म्हणताय हाय ताई. हाय हाय संग्राम. अंकित दीक्षित, मैं हूँ आपका प्यारा दोस्त स्पायडरमॅन. ओके स्पायडरमॅन. संग्राम, लाईव्ह कुठून आहात? दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आता जम्मूमधून आहे. जम्मूमधून मी लाईव्ह घेते आता. संग्राम दादा म्हणतात जेवण झालं का? हो दादा संग्राम दादा, जेवण झालं. अनिकेत, हाय अनिकेत, कसं आहेस तू? हाय, जेवण झालं का? युद्ध साप निघाले आणि मका भरली म्हणजे काय? युद्ध साप निघाले म्हणजे काय? शिवम कुमार, हाय शिवम, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. सारंग जगदाळे, मराठा आरक्षण बद्दल काय मत आहे? दादा मला
पॉलिटिक्स आणि ह्याच्यामध्ये काहीच माहिती नाही आहे, त्यामुळे मी ह्याबद्दल तर काही बोलू शकत नाही सारंगदादा. मराठा आरक्षण वगैरे ह्याबद्दल मला थोडीशी सुद्धा माहिती नाही आहे. अविराज दादा म्हणतात आपल्या भारत देशाची शिल्पकार ज्यांनी ज्यांनी कायदा दिला त्याचे गाणे येत नाही. लाजिरवाणी गोष्ट आहे. उद्या आपण म्हणून आपल्या आजोबांचे नाव काय? दादा नाही येत तर नाही येत दादा मला. यात लाजिरवाणी गोष्ट काय आहे मला सांगा. नाही येत तर मी प्रामाणिकपणे सांगितलं की मला नाही येत. आली असतं तर मी बोलली असती. गजानन दादा म्हणतायत मला सांगा गजानन दादा, मला ह्या दादाने सांगितलं की आंबेडकरांचं गाणं म्हणा, पण मला जर येतच नाहीये तर मी कसं म्हणणार ना. मी प्रामाणिकपणे मी सांगितलं की मला ते गाणं येत नाही, तर यात मी काय चुकले दादा? आणि यात लाजिरवाणी गोष्ट काय आहे? गजानन दादा म्हणतायत चला प्रीतीताई येऊ का आता, तुझे लाईव्ह सोडून जाऊ वाटत नाही. नको दादा नको जाऊ तुम्ही मग. सारंग दादा ताई सर्वांनी असं म्हटलं तर कसं व्हायचं? कसं दादा? आरक्षण बद्दल आरक्षण बद्दल दादा मला काहीच माहिती नाही. म्हणजे सध्या काय घडामोडी चालल्या आहेत ना आरक्षण बद्दलच्या, मराठा आरक्षण बद्दलच्या, त्याच मला माहिती नाहीये. तर नाही होत दादा एवढे न्यूज वगैरे पाहणंच होत नाही. म्हणजे ना मला ना न्यूज पाहिलं ना की असं सटकतं ना, म्हणजे विचार करत बसते अरे यार आपल्या देशात काय चाललंय, त्यापेक्षा नाही पाहिलेलंच बरं आहे. एवढ्या छोट्या छोट्या मुलांवर तुम्ही मराठा आरक्षणचं घेऊन बसलाय. इथं त्या छोट्या मुलींवर एवढा अत्याचार झाला, तेव्हा कोणच आवाज उठवत नाहीये. मग ते मराठा आरक्षण बद्दल मला मतच द्यायचं नाहीये. मला तर असं वाटतं की अरे मराठा आरक्षण त्यापेक्षा तुम्ही कायदा तरी चांगला करा ना. कायदा महत्वाचा आहे. तुम्ही जर एखाद्याला त्या पोरीचं डोकं फोडलं, तिची दुर्दवस्था करून सोडली, त्याला तुम्ही असाच सोडलाय आणि मराठा आरक्षण बद्दल बोलून काय फायदा आहे दादा? गजन जाऊ दे ग ताई, टेन्शन नाही येत म्हणजे नाही येत काय? मग काय, मला नाही येत तर नाही येत. योगेश दादा म्हणते जेवायची सोय केली आहे का? पोट पाण्याचं बघू उद्या ताई. या या दादा जेवायला या. इथं तर आंबेडकरांचं गाणं हे ते मला सांगताय तुम्ही, पण अरे त्यापेक्षा आधी गाणं म्हणण्यापेक्षा ना त्या मुलीसाठी एखाद्याला काय करता येईल ना तर तो विचार करा ना. ती पोरगी बिचारी तिच्या आई वडिलांवर काय अवस्था असेल याचा विचार करा प्रत्येकाने. ज्यांना ज्यांना ना मुलगे आहेत ना त्यांना ना म्हणजे खरंच सांगते मी, समजावं आपल्या पोरांना की मी परवाच्या दिवशी एक रील पाहिली, त्याच्यात एका ताईचे 2 मुलगे होते. त्या मुलांना ती आई समजत होती की जर तुम्ही म्हणजे शाळेपासूनच सुरुवात होते ना. शाळेत जेव्हा ती म्हणत होती की जेव्हा शाळेत आता तुम्ही जाताय, एखाद्या मुलीला चुकूनही बॅड टच केला, चुकूनही आणि मला ते दिसलं, मला समजलं, तर तेव्हा तुमचे हात पाय तोडून ठेवणार बघा. पोरांना ह्या वयातच आई वडिलांनी धमकी द्यायला पाहिजे. धमकी, समजावणं नाही, धमकी द्यायला पाहिजे. ताई तू एकदा पाणी पिऊन घे बरं. नक्की पिते. नक्की नक्की. मला त्या आरक्षणाच्या आणि ह्याच्या गोष्टी आवडतच नाही. इथं देश कुठे चाललाय येड्यागत. आणि एखाद्या छोट्या 3 वर्षाची मुलगी कुठे, 6 महिन्याची मुलगी सुरक्षित नाहीये. आणि इथं आरक्षणाच्या गोष्टी करून काय फायदा? योगेश दादा म्हणतात गाण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आचरण घेणे खूप महत्वाचे, कारण त्यांचं खूप मोठं योगदान आहे. बघा ना दादा, तेच नाही. आता मला गाणं येत नाहीये तर ते बोलतायत की तुला गाणं येत नाही, लाज वाटली पाहिजे. अरे त्यापेक्षा तुम्ही ते गाणं म्हणण्यापेक्षा त्यांचे विचार विचार घ्या ना आचरणात. त्यांनी कसं देशासाठी काम केलं, त्यांचे काय विचार होते हे तरी समजून घ्या. असे विचार नाही आहेत एखाद्या समोरच्याला वाईट बोलणं. जर त्याला गाणं येत नसेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोललेले का गाणं गात फिरा माझं? त्यापेक्षा त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे जे गुण आहेत ते स्वतःच्या अंगात घ्या ना.
सारंगधाऱ्यामध्ये विचारापेक्षा आचार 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 महत्वाचा आहे, बरोबर. मग तुम्ही त्यांचे काहीच विचार आचरणात आणत नाहीये तर काय फायदा इथं गीत गाऊन. खरंच माझं डोकं फिरतं हा, असं काय कोण बोलून गेलं की. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. ती बिचारी पोरगी कसली तडपडली असेल मंडळी, मग विचार करा ती मुलगी कशी तडफडली असेल हे सगळं झालं तेव्हा. मग जो आहे त्याला तिथंच जाळा ना, तिथंच ठोका. त्यापेक्षा कसले कायद्याचे हे करताय. मग एवढंच तुम्हाला आहे तर तिथं तुमचे हे दाखवा ना. मग काय, जाऊ दे. नाही दादा, मी तुमच्याबद्दल नाही सांगत आहे. ते मला दादा बोलले ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं गाणं येत नाही तुम्हाला, त्यांचं एवढं योगदान आहे तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे. गजानन दादा म्हणते ताई अशा लोकांना तू ब्लॉक करून टाक. ओके, मग तेच करणार मी. अशांना माझ्या आता आता कुठे गेले ते, आता मी बोलली त्यावर कुठे गेले, गायबच झाले ना. अशांना ब्लॉक करण्यापेक्षा मी शब्दाने त्यांना ब्लॉक करेन. बघा आता परत नाही मला कमेंट करणार. मंडळी पटापटा लाईक करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. रमेश दादा जय भीम, नमो बुद्धाय, वडोदरा गुजरातवरून नमस्कार. रमेश दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कसे आहात तुम्ही, जेवलात का? मानसी, हाय मानसी, स्वागत आहे पुन्हा एकदा. रमेश दादा म्हणतात लाईक केलं, धन्यवाद रमेश दादा, थँक्यू सो मच. मानसी बोलते जेवण झालं का ताई? हो का, आज लवकर जेवून घेतलं. गजानन दादा म्हणतात जाऊ दे ना ग ताई, टेन्शन नको घेऊ. नाही दादा, अशा माणसांना थोडंसं हँडल करणं गरजेचं आहे. नाहीतर एकदा बोलायला दिलं की सतरांदा बोलणार. त्यामुळे यांची तोंड शब्दांनीच बंद करावी लागणार, ब्लॉक करून नाही बंद करावे लागणार. तोंडाने शब्दांनी ब्लॉक करावे लागतं ह्यांना. त्यामुळे मी तेच केलं. तुम्ही एवढी मोठेपणा सांगता ना, तर आता सध्या काय घडलंय ना त्याच्याबद्दल विचार करा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. छान छान कमेंट्स करा मंडळी, पटापटा चॅनलला जॉईन व्हा. मानसी बोलते कशी आहे तब्येत? मगाशी कामात होते म्हणून विचारायचं राहिलं. हो मानसी, आता मी मस्त आहे. अवधूत दादा नमस्कार. काय झालं? काय नाही दादा, विषय संपला. आता तर आपण बोलूया, छान छान करूया, मेसेज करा. मानसी बोलते काय झाले? काय नाही ग. योगेश दादा म्हणतात ताई कुठून तुम्ही? योगेश दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. पण सध्या माझं लाईव्ह जम्मूवरून चालू आहे. गजानन दादा म्हणतायत ताई मी माझ्या शॉपमध्ये बसून लाईव्ह पाहतो, खूप बरं वाटलं आज. धन्यवाद गजानन दादा, खूप खूप धन्यवाद. कुठलं शॉप आहे दादा तुमचं? अवधूत दादा जेवण झालं का सर्वांचं? हो अवधूत दादा, माझं तर जेवली मी, लवकर जेवली, आज 1 वाजताच जेवली. गजानन दादा म्हणते आजचा दिवस खूप छान निघाला, मला माझी ताई मिळाली. धन्यवाद दादा. तुमच्यासारखे विचार करणारे, छान विचार करणारे माणसांचीच गरज आहे माझ्या लाईव्हला. मानसी एबीसाठी लिहितेस काय ग? प्रमोद दादा म्हणताय कोण काय बोललं ताई सांग, मी थोडा ऑफलाईन गेलो होतो, आता परत ओके ओके ऑनलाईन आलो. काही नाही दादा, मला एक दादा सांगत होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भीमगीत गा, तर मला नाही येत कुठलं म्हणजे मला नाही गाणं येत. आणि मी गाणी गायली की माझ्या चॅनलला कॉपीराईट येतं माझ्या लाईव्ह म्हणजे लाईव्हमध्ये. त्यामुळे मी नाही गाणी बोलू शकत. पण मी त्यांना एवढं बोलली की मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशासाठी, आपल्या सगळ्यांसाठी खूप काही केलं, त्याचा मला अभिमान आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम एवढं पण बोलली. तरी ते मला म्हणतात तुम्हाला लाज वाटायला पाहिजे जर येत नाही गाणे, त्यांनी खूप काही केलंय. तर मग मी चौथळली. मानसी बोलते सपोर्ट कमेंट आहेत या.
ओके, सपोर्ट कमेंट आहेत का? अवधूत दादा, ती पण व्यवस्थित एबीसीडीला येत नाही माणसाला. मानसी, ह्या रीड नाही करायच्या कमेंट. ओके. योगेश नांदेडकर, नमस्कार योगेश दादा, बोला तुम्ही जेवलात का दादा? मंडळी पटापटा लाईक करा. 29च लाईक झाले. छान छान लाईक तरी करा. ताई सोडा विषय, ते काय घेऊन बसले, सोडून द्या विषय बाकी. ओके दादा, सोडून दिला. सोडून दिला. मानसी, मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोल या चॅनलला. अवधूत गंगाजी, काय करतेस ग? अवधूत दादा नमस्कार. मी प्रीती या कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला स्वागत करते तुमचं. लाईव्ह आहे माझं, मी कोकणातली आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. लाईव्ह असतं दुपारचं 1:15 वाजता आणि संध्याकाळी. प्लीज लाईव्हला जॉईन व्हा. टी माही, अयान घोष, हाय अयान, आपका स्वागत है. बंगाल से हो क्या? बंगाली हो आप, मुझे लग रहा है. प्रदीप सावंत, हाय प्रदीप दादा नमस्कार. अवधूत दादा म्हणते साधी भोळी कसं काय? कोकणातली माणसं कशी साधी भोळी आहे सांगू का दादा? जरी तुम्ही आता एखाद्या कोकणातल्या घरात जावा, बघा तुमचं कसं स्वागत करतील. छान, स्वतः पेच भाकर खाऊन राहतील, पण तुम्हाला व्यवस्थित जेवायला घालणार आणि जातानाही तुम्हाला काही नाही काय अशी दोरी देणार. बघा अशी आहेत कोकणातली माणसं. एखाद्याच्या आता बघा इथं मुंबईच्या ठिकाणी बघा, तुमच्या घरात कोणी आजारी पडलं ना तरी कोणी येणार नाही, पण कोकणात बघा एखाद्याच्या घरी आजारी पडली ना तर त्याच्या घरी जाऊन सगळं जेवण बनवून त्याच्यासाठी देऊन येतील. अशी कोकणातली माणसं असतात. अवधूत दादा म्हणते सांग ना. सांगितलं ना दादा, सांगितलं ना आता साधी बोळी कशी आहे ती. मानसी, हरेश मोहन पाटील, निपॉन कोकोनट चा. ओके, तुम्ही कोकोनट निपॉनचे आहात का? नमस्कार. अवधूत चॅनलवर 2-2 अवधूत आहेत आता. प्रदीप सावंत, रत्नागिरी का? नाही दादा, प्रदीप दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. योगेश दादा म्हणते ओके बाय ताई, चाललो ड्युटी, गुड आफ्टरनून. ओके योगेश दादा, थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आलात. चॅनलला जॉईन झाला आहात का योगेश दादा? नक्की सांगा. अवधूत दादा म्हणते तब्येत आहे ना व्यवस्थित ताई? हो जरासं चाललंय, बघू आता. अवधूत दादा म्हणते सांग ना. सांगितलं दादा कशी आहेत माणसं. हमीरपूर कोकोनट लेता है. ओके मानसी, 40 लाईक डन होऊन जाऊ दे. अवधूत गंगाजी, कोकम मिळेल का? कोकणात मिळतं दादा, मिळतात. हरेश मोहन पाटील, कोकोनट कुठे आहे राधा तुम्ही? कोकणात भेटतात कोकोनट. चिपळूण, हरेश मोहन पाटील, तुम्ही चिपळूण मधले आहात का? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. TM माई, आयन घोष, हॅलो आयन. रतन नाथे, हाय. मानसी, रतन ताई म्हणतायत, रतन दादा म्हणतात ताई नमस्कार. रतन दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला पुन्हा एकदा. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. मानसी, सर्वेश, आज लुक चेंज केला तुम्ही? अरे नाही रे, माझी तब्येत बरी नाही आहे आज थोडीशी, 2 दिवस, त्यामुळे असं दिसतंय ते डोळे बिळे. प्रमोद कुमार, हो ताई आम्ही येत असतो मित्र दरवर्षी. दापोली, महाड, दिवेआगर खूप फिरलो, मजा येते आणि खरंच मनातून निर्मळ माणसे आहे. जे आहे ते लगेच तोंडावर बोलतील पण मनात राग धरून ठेवत नाही. बरोबर दादा, बरोबर ओळखलं. आणि माझं पण ते मनात काय ठेवायचं नाही. आता इथं क्लिअर करायचं, रिलॅक्स. मिस्टर रोलेक्स, हाय मिस्टर रोलेक्स. चिपळूण दहीवाली, यांचे तर काय मला कळतच नाही. अभिमन्यू मिसाळ, हाय अभिमन्यू दादा, स्वागत आहे लाईव्हला. हाय ताई नमस्कार. जेवण झालं का? काय म्हणती आपल्या सिंधुदुर्गमध्ये थंडी? सिंधुदुर्गात पण थंडी वाढली आहे दादा, खूप थंडी वाढली आहे. तुम्ही जेवलात का? संजय दादा म्हणताय काय लावलं शेतात? शेतात काय नाही दादा, सध्या भात कापणी चालू आहे.
अभिमन्यू दादा म्हणतात 32 नंबर लाईक केलं आहे. थँक्यू सो मच. हरेश प्लीज डबल टॅप ऑन द स्क्रीन. गजानन दादा म्हणते ताई दुपारचं जेवण केलं का ग, नाहीतर ये माझ्या घरी जेवण करण्यासाठी. हो हो गजानन दादा, नक्की येते, नक्की. मी जेवली आज, लवकर जेवली, नाही तर मिस्टर पण आज लवकर जेवून गेले, त्यामुळे आम्ही पण जेवली. मंडळी लवकर या पटापटा. कोकणची माणसं. मुंबई का थंडी आहे? मुंबईमध्ये पण थंडी आहे दादा. मुंबईला थंडी आहे, कोकणात थंडी आहे, सगळीकडे आता थंडी पडते. नामदेव जाधव, हाय नामदेव दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला स्वागत आहे. ओमकार आठवले, हाय ओमकार दादा, कसा आहेस तू? 32 लाईक डन. बाय ताई, बाय बाय ओमकार दादा. जेवलाच का तू? डबल टॅप क्लीनर लाईक डन. थँक्यू सो मच. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी. अबी काटरे, हाय नमस्कार अभिदादा, नमस्कार, स्वागत आहे सर्व. आज रात्रीचा पण जेवून घेतलंस काय? नाही रे बाबा, रात्री जेवतलं. अवधूत ताई तोता हवामान खातं चालू कर. कसलं? रेखा जाधव, हॅलो ताई. हॅलो रेखा ताई, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. जीवन वागटे, राम वहिनी, मी नवीन आहे लाईव्हला, सांभाळून घ्या गरीबला वहिनी, बरं का? ओके जीवन दादा, कुठून बोलताय? नक्की सांगा कुठून बोलताय तुम्ही? ओमकार आठवले, जेवण केलं का वहिनी? जीवन दादा म्हणताय जेवण केलं का? हो जीवन दादा, केलं. ओमकार बोलते, हो ताई जेवण झालं माझं. जेवण झालं का? हो ओमकार दादा, मी पण जेवली. डीपी कसा आहे? खूप छान, हिरो आहेस तू. आमचा ओंकार भाऊ हिरो आहे. जीवन दादा म्हणताय हाय. जीवन दादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन येतील लाईव्हच्या. अवधूत दादा म्हणतात मनू गायब झाली होती, ती कामात असणार दादा. अभिदादा म्हणतात कुठून आहेस? अभिदादा मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. जीवन दादा म्हणतात 32 नंबर मतदान केले वहिनी, बरं का? ओके जीवन दादा, थँक्यू सो मच. हनुमंत सागर, मेसेज गायब झालाय त्यांचा. हनुमंत दादा तुमचा. जीवन दादा म्हणते मी वडनेर वैभव राहतोय वहिनी, बरं का? ओके जीवन दादा, मग काय करता तुम्ही? नामदेव जाधव, सोलापूर, नमस्कार नामदेव दादा, स्वागत आहे. या हनुमान दादांचे ना कमेंट हे का होत आहेत, गायबच होत आहेत. बिभीषण पाटील, जय शिवराय दीदी, जय शिवराय. बिभीषण दादा नमस्कार. जेवलात का? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. ओमकार दादा म्हणतोय हिरो आणि मी, येस यू आर हिरो. संकेत दादा म्हणते ताई आम्ही गारगोटीमध्ये राहतो. संकेत दादा गारगोटी कुठे आहे? गारगोटी कुठे आहे दादा? मला माहिती नाहीये गारगोटी. प्रमोद दादा चलो ताई बाय, काम चालू आहे ऑनलाईन, संपला ब्रेक, या पुण्याला नक्की राहायला या आमच्याकडे. हो प्रमोद दादा, येईन नक्की येते. बाय बाय, काळजी घ्या. सुधाकर जगताप, हाय सुधाकर दादा, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा. राजेंद्र चौधरी, आय एम फ्रॉम बार्शी, नमस्कार राजेंद्र दादा, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा मंडळी. राजेंद्र दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझं लाईव्ह असतं 2 टाईम, तुम्हाला नोटिफिकेशन येतील बेल आयकनवर क्लिक केल्यानंतर जॉईन होऊन, तर नक्की जॉईन व्हा. जीवन वागटे, मी शेतकरी आहे वहिनी, द्राक्षाची बाग आहे माझी वहिनी, 20 एकर. वा. जीवन दादा खूप भारी, शेतकरी आहात, लय भारी, मला बरं वाटलं ऐकून. दादा मग द्राक्ष म्हणजे आता मिळतील ना? थंडीच्या टायमिंगला तयार होतात ना द्राक्ष? आम्हाला पण पाठवून द्या. लय भारी. राजू चौहान, जय श्री कृष्ण राजू दादा, प्लीज डबल टॅप करना. राजेंद्र चौधरी,
गारगोटी इन कोल्हापूर. ओके, कोल्हापूरमधून बोलताय. लय भारी दादा, लय भारी. तांबडा रस्सा पांढरा रस्सा खाल्ला का आज दादा? संकेत दादा म्हणतात मधाचं गाव पडगाव. म्हणजे तुमच्या इकडे मध मिळतो जास्त. भारीच, खरंच भारी दादा, भारी. खूप चांगल्या चांगल्या गावी राहता तुम्ही. संकेत दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा माझ्या. मला मत पाहिजे तेव्हा मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन. जीवन दादा म्हणते नाशिक जिल्हा आहे वहिनी आमचं. जीवन दादा नाशिक जिल्हा आम्ही वहिनी आमचं बरं का वहिनी. हो हो दादा. जीवन दादा खूप मस्त नाशिक जिल्ह्यात. ओमकार आठवले म्हणजे ओके ताई, बाय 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 ओमकार. नमस्कार पाटील माऊली, नमस्कार, शुभ दुपार. शुभ दुपार दादा, कसे आहात तुम्ही? प्लीज डबल टॅप करा चॅनलला. जीवन दादा म्हणते वहिनी तुमचा स्वभाव खूप भारी आहे वहिनी बरं का. थँक्यू थँक्यू दादा. मला समोरचा माणूस व्यवस्थित बोलत असेल ना तर मी पण व्यवस्थित बोलते आणि खूप वेळा इग्नोर पण करते जर एखादा. पण अशा ज्या काही गोष्टी असतात तिथं माझं डोकं फिरतं. मग अशी तसं फिरलेलं. पण दादा तुम्हीही खूप छान आहात, शेतकरी आहात. मला शेतकऱ्याचा आणि भारतीय सैनिकांचा नेहमी आदर आहे माझ्या मनात. जय जवान जय किसान. पाटील माऊली म्हणताय रामकृष्ण हरिताई जेवण झालं का नाही? हो दादा आम्ही जेवलो आज. जीवन दादा पॉपकॉर्न वाटतायत. वा वा, तुम्हाला आणि मला. हा हाफ हाफ. अवधूत पाटील कोल्हापूर, नमस्कार अवधूत दादा. गारगोटी कोल्हापूरमध्ये आहे. ओके, मला माहिती नव्हतं. पाटील पाटील माऊली म्हणतात लाईव्ह डन. थँक्यू थँक्यू सो मच. खंडू चव्हाण, नमस्कार खंडू दादा, कसे आहात तुम्ही? प्लीज चॅनलला जॉईन व्हा, डबल टॅप करा. सारंग जगदळे म्हणतात ताई मराठा आरक्षण बद्दल बोललो म्हणून राग आला नाही का? नाही दादा तुमच्याबद्दल नाही राग आला. ते मला बोलत होते ना की तुम्हाला भीमचं गाणं येत नाही तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे. मला लाज वाटण्यासारखं काय आहे? मला नाही येत तर नाही येत. आणि माझ्या चॅनलला मी गाणी म्हटलं तर कॉपीराईट येतो. तुमचा राग नाही आला दादा, राग नाही आला दादा, खरंच सांगते. सॉरी हा, तुम्हाला जर असं वाटलं असेल राग आला तर नाही. संकेत जाधव आदमापूर माहिती आहे का? हो दादा, आदमापूरचे बाळू मामा, तिथं पण जायचं आहे मला. मी कुठेच फिरली नाही असं मला वाटतंय. मला तिथं पण जायचं आहे. मला पाहायचं आहे आदमापूरचे बाळू मामा. ते कसा परिसर आहे त्यांचं, तिथली मी कीर्ती ऐकून आहे. त्यांचे पिक्चर पण मी खूप बघितलेत. पण तिथं प्रत्यक्षात जायची इच्छा आहे. सौरभ कांबळे, हाय सौरभ दादा, नमस्कार. प्लीज सगळ्यांनी डबल टॅप करा मंडळी. राजेंद्र चौधरी, आज नाही गुरुवार आहे. ओके. आज गुरुवार आहे, आमच्याकडे पण व्हेजच आहे. जीवन दादा म्हणतात हो फेब्रुवारी महिन्यामध्ये द्राक्ष पाठवले वहिनी बरं का? 100% वहिनी, धन्यवाद. जीवन दादा थँक्यू सो मच. पाठवा पाठवा, मला तर लय आवडतात द्राक्ष. वहिनी तुमचं स्माइल खूप भारी देता वहिनी बरं का? ओके जीवन दादा, थँक्यू सो मच. प्रभाकर गोरे, हाय प्रभाकर दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. संकेत दादा म्हणतायत तुम्हाला मत पाठवतो की. येस येस पाठवा दादा. राधा राधा भयस्कर म्हणतायत ताई तुम्ही कुठून? प्रभाकर दादा म्हणतात हाय हाय प्रभाकर दादा. राधा म्हणतायत ताई तुम्ही कुठून? राधा ताई मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. हरेश मोहन हाय. संकेत दादा म्हणतो तुम्हाला मत की. नक्की पाठवा दादा, थँक्यू सो मच. पाटील माऊली नमस्कार ताई कुठून आहात? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. पण ह्याला लाईव्ह आहे माझं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे, पण जम्मूमध्ये लाईव्ह आहे माझं. टी मही. अंकित शर्मा, हाय अंकित शर्मा. कॅमेरा ओपन करो ना क्या बना रे मालूम पडे. अवधूत दादा म्हणतायत ताई चष्मा कुठे आहे? चष्मा हरवला की. हा हरवला कालच. टी माई. अंकित शर्मा नमस्कार, स्वागत आहे. गजानन दादा म्हणताय ताई तुझ्या लाईव्हला नवीन आलेला आहे, काही बोलण्यामुळे चुकलं असेल तर माफ करा. गजानन दादा असं नका बोलू, खूप छान बोलला तुम्ही, लय भारी आहात तुम्ही. हरेश दादा म्हणताय सलाम वालेकुम.
जीवन दादा म्हणते वहिनी मी तसं माणूस नाही वहिनी, मी खूप प्रेमाने बोलतो, प्रेमाने वागतो वहिनी, हे आयुष्य परत नाही मिळत वहिनी बरं का. हो दादा खरं बोललाय, 100% खरं बोललाय तुम्ही. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. निलेश दादा नमस्कार. निलेश दादा, निलेश करंजेकर दादा नमस्कार. नमस्ते ताई, शुभ दुपार. शुभ दुपार निलेश दादा. कसा आहेस तू, जेवलास का. संकेत जाधव, आदमापूरला आला की मला मेसेज करा, 100% आमच्या गावी नेतो. हो हो संकेत दादा नक्की येऊ. बाळूमामांना भेट द्यायची आहे, नक्की नक्की. अवधूत दादा म्हणताय ताई तुझा भाऊ अवधूत पाटील आहे ना, तुला कोल्हापूरला फिरवायला अवधूत पाटील बस. येस येस अवधूत दादा, कोल्हापूरला आला की तुम्हाला कॉल करतो बघा. सारंग दादा म्हणताय खंडोबाची कारभारी हे गाणं म्हणा. दादा मला गाणं म्हणू शकले असते पण ना माझ्या लाईव्हला ना हे येतं, कॉपीराईट येतं, म्हणून मी बंद केलं. मला जी गाणी येतात ना ती मी म्हणू शकली असते पण माझ्या चॅनलला कॉपीराईट येतं ना, म्हणून मी नाही करत. मग अवधूत दादा म्हणताय गगनगड, आदमापूर, विशाळगड, नरसोबाची वाडी, पर्याय चिखली. ओके अवधूत दादा नक्की येऊ. हरेश बोलते हैं भाभी मैं हूँ. हाँ हरेश भाई आप भी हो, मैं देख रही हूँ. पी एम्पायर, हाय पी एम्पायर, स्वागत है आपका. प्लीज डबल टॅप करो, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोली. भाभी जी जिंदा है. भाभी अब जिंदा है. ओके. नागेश मले, ओ ताई कसे आहात. हाय नागेश, कसं आहेस तू, कुठून बोलते नक्की सांग मला. मी कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुझं स्वागत आहे. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण सध्या लाईव्ह घेते जम्मूमधून, त्यामुळे प्लीज चॅनलला जॉईन हो. हरेश पाटील, पाटिल भाई तू दिखाई नहीं दे रहा है अभी आपको, पता नहीं क्या बोले. हाय नागेश. हरेश नमस्कार ताई. निलेश दादा निलेश दादा म्हणताय हो ताई तुझे जेवण झालं का. हो निलेश दादा मी जेवली. ओमकार शिरपुले, हाय भाभीजी नमस्कार. ओमकार भाई, मी मराठीत आहे. मग मध्ये का बोलताय दादा. हरेश दादा मराठीत मध्येच बोला. चैत्राली गुरव, हाय चैत्राली ताई नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला स्वागत आहे तुमचं. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. चैत्राली ताई, मनस्वी काय करते नक्की सांग मला. जीवन दादा म्हणताय वहिनी तुम्ही माझी कमेंट सोडली वहिनी बरं का. जीवन दादा कुठली सोडली मी तुमची कमेंट. नाही हो दादा, मी नाही दादा, तुमची कधी कधी कमेंट काय होते सगळ्यांच्या निघून जातात, तुम्ही टाकतात तरी पण. त्यानंतर अमीर पटेल, नमस्कार अमीर दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणातली माझं साधी बोळी या चॅनलला प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा. सदाशिव दादा म्हणताय हाय लविंग प्रीती, कशी आहेस. तुला बघतीवर फार सुंदर वाटते, बघितल्यावर फार सुंदर वाटते. नमस्कार सदाशिव दादा, थँक्यू सो मच. कसं आहे ह्याला गोव्याला कसं वातावरण आहे नक्की सांगा. मीला दाखवला, काय बोलताय दादा, तुमची लँग्वेजच कळत नाही. तू कुठून. ड्रीम क्राफ्टर जान्हवी, हाय जान्हवी नमस्कार. मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. तू कुठून आहेस नक्की सांग. जीवन दादा म्हणते जेवण करायला या वहिनी बरं का. हो हो जीवन दादा नक्की येते. जान्हवी प्लीज माझ्या चॅनलला जॉईन हो. कोकणची माणसं साधी, बेल आयकॉनवर क्लिक कर. शरद बोधक, हाय शरद दादा नमस्कार. सुजित दादा म्हणताय हे ताई मासे पाठव फ्राय करून लवकर. दादा मला, मी तर जम्मूला राहते, मला पण मासे भेटत नाहीये, काय सांगणार तुम्हाला. पण कोकणातली असून इथं मासे खायला भेटत नाहीये मला. अमीर दादा म्हणतायत मी पुण्यातला ताई. अमीर दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा. नोटिफिकेशनवर बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन येतील तुम्हाला. पुण्याला पण थंडी पडते का अमीर दादा नक्की सांगा. अवधूत दादा म्हणते तुमची लाडकी चैत्राली ताई आली. येस येस आमची चैत्राली ताई आली. मंडळी पटापटा डबल टॅप करा यार, छान छान डबल टॅप करत नाहीये तुम्ही. 42 झाले आहेत, 50 तरी होऊन जाऊ दे मंडळी लाईक्स. मी मराठवाडा धाराशिव. ओके, धाराशिव मधून बोलते का जान्हवी. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन हो. बालू वडर म्हणतायत वडडर, ताई साहेब राम राम. ताई साहेब राम राम. बाळू दादा कसे आहात तुम्ही, जेवलात का. सदाशिव दादा म्हणतात लाईक डन, यू व्हेरी मच फॉर युअर बिहेवियर ॲटिट्यूड. धन्यवाद सदाशिव दादा, थँक्यू सो मच.
तुम्ही छान छान कमेंट करता म्हणून मला बरं वाटतं लाईव्ह घ्यायला. अवधूत दादा म्हणतात 50 लाईक्स होऊन जाऊ दे. मंडळी बरोबर 50 लाईक्स होऊन जाऊ दे. अवधूत दादा म्हणतायत तसं. सारंग दादा म्हणते मी जम्मू काश्मीरला कटरा वैष्णोदेवी. ओके. म्हणजे तुम्ही तिकडे आहात का की फिरायला आलात? तेजस गोरे लाईव्ह कसे चालू करतात सांगा ना. लाईव्ह हा तुमचे सबस्क्रायबर 50 सबस्क्रायबर झाल्यानंतर तुम्हाला लाईव्ह हा ऑप्शन भेटतो. त्यावर क्लिक करायचं आणि मग लाईव्ह होऊन जातं. जीवनदादा म्हणतात प्रेमाने वागायला प्रेमाने बोलायला मी तसं माणूस नाही. प्रेमाने वागायला प्रेमाने बोलायला आवडते वहिनी. ही कमेंट सोडली होती वहिनी बरं का. नाही दादा ही बी तुमची वाचली कमेंट मी मग अशीच वाचली. तुम्ही ऐकलं नसेल, तुम्हाला नेटवर्क कमी असेल ना, त्यामुळे मी वाचताना तुम्हाला ती नेटवर्कमुळे ऐकली नसेल त्यात. दादा म्हणतात खूप थंडी आहे ताई इकडे 16 होतं काल. पुण्याला 16 होतंय बापरे. तेजस गोरे लाईव्ह कसं चालू करतात सांगा ना. सांगितलं ना दादा की लाईव्हला 50 सबस्क्रायबर लागतात. त्यानंतर लाईव्हचा ऑप्शन येतो तुम्हाला. लाईव्हवर क्लिक केल्यानंतर ज्या सेटिंग असतात त्या करायच्या, मग लाईव्ह चालू होतं. दादा ताई आम्हाला मासे खायला यायचं होतं पण जाऊ द्या तुम्ही जम्मूला आहे त्यामुळे मी कॅन्सल केली जस्ट आता. हो दादा आम्हाला पण मासे भेटत नाही. कधी कोकणात जातो आणि कधी खातो असं होतंय. काय बोलणार. ड्रीम दादा म्हणते जान्हवी बोलते तू नॉनव्हेज खाती का. नक्का खात जाऊ. काय सांगू ग, खाते आम्ही खातो. आमच्या घरात सगळी खातात ना नॉनव्हेज. चैत्राली ताई म्हणतायत हाय चैत्राली. म्हणू काय करते. करुणा खाडू हाय करुणा ताई नमस्कार. स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा मंडळी. आशा बेलागे हाय आशा ताई नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हला. छान छान कमेंट करा सर्वांनी. प्लीज डबल टॅप करा. अमीर दादा म्हणतात हसतायत काय. नितीन बुधवत जय भगवान जय गोपीनाथ. जय भगवान जय गोपीनाथ. नितीन दादा कुठून बोलताय नक्की सांगा. जीवन दादा म्हणतात मेथीची भाजी बाजरीची भाकर खायला या वहिनी बरं वाटलं. हो हो दादा नक्की येते. भाकरीची चव वा वा वा. काय सांगू दादा. प्रोग्रेमर हाय प्रोग्रेमर कुठून बोलताय नक्की सांगा. सदाशिव दादा गोव्याला ये फार सुंदर मंडी देवळा आहेत आमच्याजवळ. बोडगेश्वर देऊळ आहे. हो दादा सदाशिव दादा नक्की येईन या सुट्टीत बघते मी ट्राय करते. प्रथमेश पाटील ताई माझं कोकणमध्ये दाताचा दवाखाना आहे. हे प्रथमेश दादा तुझं कोकणात कुठे दाताचा दवाखाना आहे का. माझ्या आईची दाढ चढवली मी पाठवून देते. कुठे आहे ते सांग मला. प्रोग्रेमर जय श्रीराम दादा. अमीर पटेल जम्मूला कसं काय ताई तुम्ही. दादा माझे मिस्टर मिलिटरीमध्ये आहेत आर्मीमध्ये त्यामुळे मी पण यांच्यासोबत राहते इकडे. नितीन बुधवत म्हणतात बुलढाणा. नमस्कार नितीन दादा. प्लीज डबल टॅप करा यार. कोणीच डबल टॅप करत नाहीये. एवढा तुमच्यासाठी जीव तोडून मी बोलते पण मंडळी तुम्ही डबल टॅपच करत नाही. नको खात जाऊ प्लीज कारण माशाला मारून काय भेटणार. ओके जान्हवी ताई नाही खात मी. जान्हवी ताई नाही खात. प्लीज जॉईन व्हा मग माझ्या चॅनलला. आशाताई म्हणतायत रामचंद्र बेलागे ही आशा रामचंद्र बेलागे. हाय आशा रामचंद्र बेलागे ताई नमस्कार. स्वागत आहे तुमचं. अमीर दादा ताई पुण्याला या कधी. भिगवानचे मासे खायला देतो. भिगवणचे मासे म्हणजे काय असतं दादा नक्की सांगा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सुमित चंदन शिव हाय सुमित दादा नमस्कार. कोकणचे माणसं साधी बोळी या चॅनलला खूप खूप स्वागत आहे. सुमित दादा स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. आशाताई हसतायत. गुरु 111 केलं थँक्यू. प्लीज डबल टॅप करा लाईक करा. गणेश शिंदे नमस्कार गणेश दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्रथमेश पाटील आईचे दात किडले आहेत का. हो दादा प्रथमेश दादा कुठे हॉस्पिटल आहे नक्की सांगा. प्रथमेश दादा कोकणात म्हणजे कुठे आहे. सिंधुदुर्गात आहे का तुमचा दाताचा दवाखाना. मनू हाय ताई लाईक डन. ओके मनू कुठून बोलते.
थँक्यू सो मच मनू. कुठून बोलते नक्की सांग. आणि प्लीज चॅनलला जॉईन हो. वाघेला जय श्री कृष्णा. हाय वाघेला जय श्री कृष्ण. जीवन दादा म्हणते काय भाजी खाल्ली वहिनी. तुम्ही तुमची थोडंसं भाजी पाठवा ना वहिनी बरं का. जीवन दादा मी आज भाजी नाही बनवली. मी आज म्हणजे सगळे व्हेज घालून भाज्या हे बनवले. राईस बनवला. जान्हवी बोलते कोण कोण ग भिकारी. नितीन बुधवत म्हणतात हाय. लोक वैभव न्यूज. कोठून आहात मॅडम. खूप सुंदर मराठी बोलता. धन्यवाद धन्यवाद दादा. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. आणि प्लीज मला पण तुमच्या न्यूज चॅनलमध्ये कामाला लावा. आशा बेलागे म्हणतायत. आशा बेलागे नमस्कार. नितीन दादा म्हणतायत जेवण झालं का ताई. हो दादा आज 1 वाजताच जेवलो आम्ही. प्रथमेश पाटील म्हणतायत हो. मग दादा सांगा की तुमचा दवाखाना कुठे आहे तो. जय भीम मॅडम. जय भीम मॅडम. दादा सोनया बापू बोरुडे. हाय सोनया बापू बोरुडे नमस्कार. प्लीज डबल टॅप करा मंडळी. विघेला म्हणतायत जय हाय जय श्री कृष्ण. जय श्री कृष्ण. अवधूत दादा म्हणताय 50 कम्प्लीट. मग टाका दादा टाका की 100 कम्प्लीट म्हणून. 60 कम्प्लीट म्हणून टाका. अमीर पटेल जसं कोकणी माणसे असतात ना ताई तसे इथं मासे असतात ना तसं भिगवानचे मासे फेमस आहेत. ओके चालेल चालेल दादा नक्की नक्की. इकडे जम्मूला असं रोहू हे फिश भेटतात. ते त्याला म्हणतात का रोहू वगैरे हे फिश आहेत त्यांना म्हणतात का. गौरव म्हणतात गौरव भांगे. हाय गौरव दादा नमस्कार. स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आशाताई म्हणतात गुड नमस्ते. गुड नमस्ते. गुड आफ्टरनून आशाताई. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. जान्हवी सॉरी ताई चुकून कमेंट झालं. दुसऱ्याला लिहायचं होतं मला डिलीट करता येत नाही. इट्स ओके जान्हवी. इट्स ओके जान्हवी. मला वाटलं मी भिकारी की काय. असू दे. प्रथमेश दादा म्हणजे सिंधुदुर्गमध्ये आहे माझा दाताचा दवाखाना आहे. हो सिंधुदुर्गमध्ये कुठे. सिंधुदुर्ग नगरी ओरोसमध्ये आहे का तुमचा दाताचा दवाखाना. अवधूत दादा म्हणते 60 लाईक होऊन जाऊ दे मंडळी. पट्टापट्टा 60 लाईक होऊन जाऊ दे. पिंटू बिसे ताई रुसलाय का आमच्यावर. आमची कमेंट वाचत नाही. नाही दादा मी रुसली नाही अजून आलीच नाही तुमची कमेंट. पिंटू दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज पटापट सर्वांनी जॉईन व्हा. नवीन जे मंडळी आले प्लीज जॉईन व्हा. स्वाती वाघमारे. हाय स्वाती ताई नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि स्वाती ताई कुठून बोलताय नक्की सांगा. लातूरवरून बोलतायत लोक वैभव न्यूज. ओके लातूरकर नमस्कार. अमीर दादा म्हणताय ताई मी मुस्लिम आहे पण मला हिंदी नाही जमत नीट. मला मराठी येते. बापरे खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे दादा की तुम्हाला हिंदी नाही येत पण मराठी येते. जय महाराष्ट्र दादा. आणि खूप प्राऊड आहे आम्हाला तुमच्याबद्दल. विकास जाधव म्हणताय जेवण झालं का. हो विकास दादा जेवण झालं. तुम्ही जेवलात का नक्की सांगा. आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. छान छान डबल टॅप तरी करा यार. 60 लाईक तरी होऊन जाऊ दे मराठी माणसाला. विकास दादा म्हणतायत जेवण झालं का. हो दादा. बिरेंदर चौहान. हाय बिरेंदर दादा. लोक वैभव न्यूज. लातूरला कधी येता. माझी एक फ्रेंड आहे लातूरच्या तर त्यांच्याकडे आले की आम्ही तुमच्याकडे पण नक्की येऊ. आशा बेलागे म्हणतात बोला हाय हेअर बाय किजवी. काय हे भाषा मला नाही कळत. थँक्यू आशा ताई. ज्ञानदेव साळुंके. ज्ञानदेव दादा नमस्कार. स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. ऋषी चव्हाण. प्रथमेश दादा माझंही तुम्हाला एक दाताबद्दल विचारायचं आहे. दाताबद्दल विचारा ऋषी दादा प्लीज नक्की विचारा. ऋषी चव्हाण तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आणि प्लीज डबल टॅप करा. छान वाटेल आम्हाला तुम्ही आमच्या चॅनलला जॉईन झाल्याबद्दल. जीवन दादा म्हणतायत वहिनी मला
वहिनी मला दादा खूप अभिमान वाटते. वहिनी बरं का. जय जवान जय किसान जय शिवराय जय महाराष्ट्र. वहिनी बरं का. ओके दादा, धन्यवाद. आशा बेलगे, आशा रामचंद्र बेलागे नमस्कार. जान्हवी बोलते. हाय हाय जान्हवी. जनार्दन पारधी ताई मालेगाव येथे यज्ञ बाळाला न्याय मिळवून द्यावा असे बोला ना. खरंच जी आपली मालेगावची यज्ञ, तिला खरंच तिच्यावर खूप अन्याय झाला आहे. तिला खरंच न्याय मिळावा अशी ईश्वरचरणी आपली प्रार्थना आहे. आणि खरंच यार, तिला न्याय मिळाला ना तर खरंच एक सबक मिळेल सर्वांना. जनार्दन दादा नक्की तिला न्याय मिळेल. प्रथमेश दादा म्हणते सिंधुदुर्गमध्ये माझं दाताचं दवाखाना किल्ल्याजवळ जरासं पुढे आहे. किल्ला कुठे? मालवणला आहे दादा. मग तुम्ही सरळ गावाचं तरी नाव सांगा ना. असं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कसं सांगताय? कुठे आहे ते सांगा ना. म्हणजे इथं जी कोकणातली जर असतील ना सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, तर ती तुमच्याकडे नक्की येतील. गौरव भागे मॅम, युअर नेम. माय नेम इज प्रीतिया. अवधूत दादा म्हणताय व्हेज खाना व्हेज. ट्रेनमध्ये दादा चढलेत. अवधूत दादा स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. येस मंडळी, पटापटा करा चॅनलला जॉईन. आशाताई म्हणतायत गजानन दादा बाय बाय ताई, उद्या भेटू याच वेळेस. हो दादा, नक्की या माझ्या उद्या लाईव्हला नक्की. बाय दादा, काळजी घ्या. आम्ही दादा ताई जातो मी आता, कपडे धुवायचे आहेत. हो दादा, नक्की जावा. मुसारोप SK, हॅलो मुसारोप, प्लीज चॅनलला जॉईन व्हा, डबल टॅप करा मंडळी. अवधूत दादा ताई गौरवचं नाव घ्या की माझा मित्र आहे. हाय गौरव. तानाजी दादा म्हणतात अहो कुठून आहात तुम्ही? कोकणातली आहे तानाजी दादा. सिंधुदुर्ग जिल्हा, पण लाईव्ह आता जम्मूतून चालू आहे. गार्गी देसाई, तुमचं फेस मोठा आहे. ओके, बघा आता. थँक्यू सो मच गार्गी. प्रेमसृष्टी, हाय प्रेमसृष्टी. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार, छान डबल टॅप करा. जय हरी विठ्ठल. तर मंडळी, थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. आता लाईव्ह संपवते मी. बाय बाय, काळजी घ्या.